काय व्हिडिओ करतात का काय? घरात नसतं आमच्या कुदल लाव एवढा नसतात कुदल लाव. काय शोधताव तरी काय यात उन्हाळ्यातला हा घे. हे पॉलिश करायला घेऊ का संध्याकाळी आलं या कांदे काढा आता. हा बघ काही नाही देस त्याला फावडवल्यांची मेहनत त्यांनी उकरलं का गेलो कसा आलू कसा आणलं उभा कसा करायचा इकडून डॅंग तिकडे आहे तिकडून डॅंग तिकडे आहे तर तोडा लागेल तो सर आपण घ्यायचा आहे मोठा हा उभा करायचा आहे तो वलाच्या वला असेल पुढे थोडा आहे ती जरा दोन भाग जात चढता वरती तुला घेता मी खराब काय करतो साठी तू दुसरा आहे डबल त्याला साफ कसं तुम्ही आणि होईल लावून जा
तर नमस्कार मंडळी, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी देवा बागडे शहरचे स्वागत करतो. तर आता जातोय होली पेटवायला. हे बघा, हे ही गँग इथं बसले. हा टाक ना भाई. तर आता जातोय होली पेटवायला खालती. तर आपल्यासोबत आता शुभम आहे आणि सोम आहे. जिगू पुढे गेलाय. नाही तिकडनं गेले. हा तिकडनं गेलेत. आपण होलीला ना. तर तुम्ही आता बघालच पुढे. बैल मारायचा. अरे हा बैल मारल. हो बाबा आम्हीच आहो. ओय तर तुम्ही बघायला आता पुढे आम्ही दिसू आणि सर्व पब्लिक आमची दिसेल. क्वालिटी कोकणची. काय गाई हे कलची घे. काट्या दे. तर तुम्ही बघायला आता होतबाय करताना पण सर्व आमची पब्लिक आहे. हा शुभम आहे. फ्लॅश मार रे समोरून. आम्ही मारतो दे. हा शुभम आहे. त्यांनी सध्या माल घातलेली आहे रुद्राक्षाची. तर पब्लिक पूर्ण खालती आहे. होली पेटवायची तयारीत आहेत. आम्ही पण भेटतो आता. अजून फाग बिग बोलायचे बाकी आहेत. त्याच्यामुळं जरा टाइमपास होणार आहे. भेटू आता डायरेक्ट फाग बोलताना. अजून कोण आलेली नाहीत पब्लिक. अजून यायचे बाकी आहेत. इथं हॅलोजन मारलेत. हा सोम आहे. हा माहिती आहे. त्यांना माहिती आहे माझा चेहरा. मला पण माहिती आहे. खाली जाशील. तर मित्रांनो आता गवत लावत आहेत. तुम्ही बघू शकता. गवत टाकतायत अजून होलीमध्ये. अजून टाईम आहे जरा होली भेटायला. गवत बिवत लावतायत आताशे. हे बघा. तर मंडळी आता फाग बोलायला सुरुवात होते.
बारकी शोभिवंत दिस बोला भरपूर सोनियाचं दान बघ मीरावती तसं सोनियाचं दान बघ मीरावती तसं तेजी पालकी चंद्र सूर्यदेव बस तेजी पालकी चंद्र सूर्यदेव बस तेजी पालकी चंद्र सूर्यदेव बस तेजी पालकी चंद्र ही आमची गँग आहे. चंद्र सूर्यदेव बस बारकी शोभिवंत दिस चंद्र सूर्यदेव बस बारकी शोभिवंत दिस चंद्र सूर्यदेव पाल चंद्र देश चंद्र सूर्यदेव पालखी सोनियाचं दान बडगा मीरावती दस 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 हे दोघ जण इथं आहेत. तेजी पालकी भैरी देवस तेजी पालकी भैरी देवस सोनियाचं दान बडगा मीरावती दस सोनियाचं दान बडगा मीरावती दस तेजी पालकी झोलाई देव बस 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 झोलाई देव बस बालकी शोभिवंत दिस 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 तेजी पालकी वरदान देव बस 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 वरदानी देव बस पालकी शोभिवंत दिस वरदानी देव बस पालकी शोभिवंत दिस वरदानी देव बस पालकी शोभिवंत दिस हा नाग्या बघा नाग्या नाग्या. तर मंडळी आता चालू आहे नारळ फोडायचा. फ्लॅश दाखव. नारळ देता सालाबाद प्रमाणे हा वचनाचा नारळ तुला दिलेला आहे, मान्य करून घे. नारळ तुम्ही महादेव बोला. हा तू बोल नाही हलकी गाठी आता तू होली माते सर्व बगड्यांच्या सुखपती लागू दे, बरकत येऊ दे, कामधंद्यात येऊ दे. आणि हा नारळ देतोय मान्य करून घे. मानदेव घरादारा मुला माणसा हरकत बरकत आणि प्रत्येक सणाला काम धंदा घेऊन इकडे तेलेवाडी देवा. महादेव दिनेश राऊतांच्या घरादारा मुला माणसा हरकत बरकत पुढच्या वर्षी येईल तेव्हा पालना लागलेला असला पाहिजे. अरे महादेव होली माते मंगेश राऊतांच्या घरादारा मुला माणसा हरकत बरकत काम धंद्यात शोधे पुढल्या वर्षी मला पाळणा लागला पाहिजे. अरे महादेव तुला कसा पाळणा लागला तिला लागला पाहिजे. हरकत बरकत काम धंद्यात शोधे आणि माझ्याशी चांगला वागून दे. अरे महादेव अरे ना चिडचिड करते झाला तो माझ्याशी. तर होली लावलेली आहे.
मित्रांनो होली लागली, धग लागतं इथपर्यंत. आम्ही आता वरती आला, खाली होली लावलेली आहे. होली आता दाखवली तुम्हाला. आता होलीचा लाकूड पडेल तेव्हा बंद करतील धावायचा, तर धावतायत. आम्ही इकडे आलो आता खाली जाणार आहोत देवलात. मंडळी वा हे तर देवलात जाणार आहोत. घाम किती सुटलाय धावून धावून, बघू शकता तुम्ही. नाही दिसत थांब. तर तर मित्रांनो बघा किती घाम सुटलाय. घामाघूम झालेलो आहोत आम्ही. माझा टिक्का पण गेलाय. शुभमने आज माल घातला नाही, कशी काय ती माल 2 दिवस अगोदर घातली. तिला काय माहित, मी बघितली नाही. मी खेळली होतो देव माणूस आहे. कारण की आता जात आहोत आम्ही समोर खालती. थांबा, खालती दिसत नाही. हा दिसला. तर आता आम्ही जात आहोत मोठ्या होलीवर, म्हणजे 4 वाडीची आमची होली आहे त्याच्यावर, देवलाजवळ. तर सावरी गावातून पालखी निघाले. मला फोन आलेला नाच्या पोऱ्याचा, तो बोलला की सावरी गावातून निघाले. तर आता आम्ही लवकरात लवकर खालती जातोय दोघं पुढं. बाकीचे सर्व तिकडं पाहू शकता तुम्ही, होलीवर आहेत मागे एकदम. तो बघा तिकडं पेटताय ती दिसत असेल तुम्हाला मित्रांनो. दिसतंय. तर किती मित्रांनो धावलं माहिती आहे का? धावून दमलो आम्ही दोघं. बाकीचे अजून धावता येतच. आम्ही पण धावणार होतो. आम्ही आता पोचलो इथं बेलीशी. व्हिडिओ काढायची होती म्हणून आम्ही पटपट आलो पुढं. हा आमचा मोठा होम. खालतून पालखी येते आणि ही समोरची आमची साना आहे. आम्ही तुम्हाला आता पालखी पण दाखवतो आणि देऊळ पण दाखवतो आमचा. तिथला बटन चालू कर. ये वय इथनं आतमध्ये जाऊ ना डायरेक्ट. ही मित्रांनो साना आहे. खालून चालू नाही केलेला रे. बघितली असेल. खालून चालू नाही केला मंदिरातून. चालू करून ठेव. च तर मंडळी आम्ही आलो देवलात. आता तुम्ही आतमधले देव पण बघू शकता. हा शुभम इथं उभा आहे, आपली फोकस घेऊन फिरतोय. खालून माणसं आणि पालखी येते. मलाच कोण कॉल करतो बोल. हा पाटील इकडून ये, इकडून ये, एक साइड नाही. राज काय ग, पकड असा पकड.
दाखव व्हिडिओ दाखव ना खाल्लेच नाही श्री गणेशा चरणी नमन करो आगे आदि श्री गणेशा चरणी नमन करो आगे आदि श्री गणेशा चरणी नमन करो आगे आदि श्री गणेशा चरणी नमन करो आगे सकलो सिद्धि गणेश देवा मिलाओ सकलो सिद्धि गणेश देवा मिलाओ सकलो सिद्धि गणेश देवा मिलाओ सकलो पहिला उदपान देवा तुम्हा कुठे झाला पहिला उदपान देवा तुम्हा कुठे झाला पहिला उदपान देवा तुम्हा कुठे झाला पहिला उदपान देवा तुम्हा कुठे झाला
तिथून मोबाईलने शूट कर. चालू आहे थांब. तुमचा डाव